हाय, मी रितिका स्वादभरी रेसिपी चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत चिकन लॉलीपॉप। तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात। इथे मी चिकन घेतलेलं आहे। हे चिकनवाल्यांकडूनच मी असं घेतलेलं आहे। चिकन लॉलीपॉपसाठी मी घेतलेलं आहे, त्यांच्याकडूनच कट करून असं घेतलेलं आहे। त्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, गरम मसाला पावडर, लाल तिखट मसाला, हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ। आता आपण हे चिकन आधी मॅरिनेट करून घेऊयात लॉलीपॉप। त्यासाठी मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, 1-1.5 चम्मच एवढी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे। त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकूयात। त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घेतलाय 1 चम्मच। त्यानंतर लाल तिखट मसाला घेतलेला आहे, 1 चम्मच घेतलेला आहे मी। गरम मसाला घेतलाय अर्धा चम्मच आणि हळद पावडर अर्धा चम्मच घेतलेली आहे। आता आपण हे एकजीव करून घेणार आहे। व्यवस्थित सर्वाला लागलं पाहिजे असं हे मिक्स करून घ्यायचे। ते आपलं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे। आता आपण हे 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवून देऊयात। आता इथे कुकर घेतलेला आहे मी, त्यात 1 पळी तेल टाकले। आता आपल्याला हे चिकन जे आहे, चिकनचे लॉलीपॉप, त्यांना आपण थोडंसं शिजवून घेणार आहे। त्यानंतर आपण यात तेल चांगलं तापलंय, तापल्यावरच आपल्याला यात टोमॅटो केचप टाकायचा आहे। 1-1.5 चम्मच एवढा मी टोमॅटो केचप टाकलेला आहे। आणि नंतर आपण हे चिकनचे लॉलीपॉप आहेत ते टाकणार आहोत। सावकाश टाकायचे, तेल खूप उडतं। नंतर हे मी मसाल्याचंच पाणी घेतलंय ते टाकले। एकदम थोडंसंच पाणी टाकायचं आहे, अर्धा कप एवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे। आणि आपल्याला ह्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे। कुकरला आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत। त्यानंतर आपण इथे बॅटर बनवून घेऊयात। त्यासाठी पाणी लागणार आहे आपल्याला। कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, मैदा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि आपला फूड कलर असतो तो घेतलेला आहे। कॉर्नफ्लॉवर घेते मी 1-2 चम्मच। त्यानंतर इथे 1-1.5 चम्मच एवढा मैदा टाकते। त्यानंतर चवीनुसार मीठ घेणार आहे आपण त्याच्यात पण मीठ टाकले, तर मीठ ह्याच्यात थोडंसं टाकायचं आहे। नंतर ह्याच्यात थोडासा फूड कलर टाकायचा आहे। नंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहे।
आपल्याला हलवून घ्यायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. एवढं घट्ट ठेवायचं आपल्याला, जास्त पण पातळ नाही करायचं. चमच्याने एक लेवलचं सारण आपलं पडलं पाहिजे खाली, एवढंच पातळ बनवायचं आपल्याला. जास्त पण पातळ करायचं नाही आहे किंवा जास्त पण घट्ट नाही करायचं. आता आपण हे 5 ते 10 मिनटासाठी बाजूला ठेवून देऊया. इथे आपले हे उकडून झालेले आहेत चिकनचे लॉलीपॉप. आता आपण यात हे बुडवून तळणार आहोत. त्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे तापत. आपलं तेल देखील छान तापलेलं आहे. तेल चांगलं तापल्यावरच आपल्याला लॉलीपॉप सोडायचे. आता आपण ह्यात हे बुडवून तळणार आहोत. या पद्धतीने आपण तळून घ्यायचे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, जास्त पण मोठा नाही करायचा आहे. आधी एका बाजूने छान तळून घ्यायचे, खालच्या बाजूने. आता गॅस मोठा केला तरी चालणार आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित तळले पाहिजेत, म्हणजे सर्व बाजूनी सेम कुरकुरीत झाले पाहिजेत. या पद्धतीने आपण तळून घ्यायचे. इथे आपले हे तळून झालेले आहेत. एकदम झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे कमेंटमध्ये देखील सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.